मी सत्तेत आहेत आणि माझ्याकडं वाय झेड सुरक्षा आहे आणि तरी सुद्धा हा आत आला, ही कुठली गुर्मी आहे? सत्तेत आहात म्हणून जर सत्तेचा मास दाखवणार असाल, कायद्याचा गैरवापर करणार असाल, तर आत्ताशी ही सुरुवात झालेली आहे. आधी जी तुमची बेताल बोलणारी जी वंगाळ लोक आहेत ना, ती पिल्लावळ, ती आवरा, त्यांना सांगा आपल्या लायकीत राहा. भाजपची लोक आली की हिटलरशाही सुरू झाली. मंत्री पदावर बसून सरकार हातात घेऊन पोलिसांवर दबाव टाकून जनतेला, विरोधातील कार्यकर्त्यांना धमक्या देऊ नका. तुमच्यात खरी धमक असेल तर खरे गुन्हे दाखल करा. खोटे गुन्हे का दाखल करता तुम्ही? शाही टाकली तुमच्यावर, ती वेळ कुणावर जरी येईल असेल, पण तुमच्यासारखं कृत्य करायला तर हवं ना. आणि दादा, लाईव्हच्या माध्यमातून स्पष्ट सांगते, तुम्ही खूप चांगले आहात, परंतु हे जे सगळं काही घडतंय हे तुम्ही मुख्यमंत्र्याचे दावेदार होऊ नयेत म्हणून स्वतःच्याच पक्षातनं तरी षडयंत्र रचतंय का नाही रचतंय, तुम्ही कटाचा अभ्यास करताय, म्हणजे कटाचा तुम्ही तपास करताय हे बघून घ्या. तुमच्या लक्षात येईल की तुमच्याच पक्षातले काही नेते हे तुम्हाला मुख्यमंत्र्यापदाचे दावेदार होऊ नये म्हणून तर कट कारस्थान करत नाहीयेत ना. काल जो पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांच्याबद्दल जो प्रकार घडला, शाई टाकण्यात आली. शाईचं समर्थन जरी नाही केलं तरी शाई का टाकण्यात आली हे याचा विचार चंद्रकांत दादा यांनी केला पाहिजे. सातत्याने भाजपकडून छत्रपती शिवाजी महाराज असतील, महापुरुष असतील, यांच्याबद्दल बेताल वक्तव्य करतायत, तेव्हा हेच पालकमंत्री चंद्रकांत दादा का नाही बोलले मीडियासमोर येऊन की आमच्या लोकांना मी तंबी का नाही दिली? हा सगळ्यात मोठा विषय. आणि ज्या आमच्या भावानी, ज्या भीमसैनिकांनी काल चंद्रकांत दादांच्या तोंडावर समोरून येऊन शाई फेकली, शाई फेकून तो तिथेच होता, तिथल्या पोलिसांनी त्याला पाडलं, लाथा घातल्या, बुक्क्या घातल्या, मारलं, अशा हा व्हिडिओ सगळीकडं प्रसारित होत असताना तो घातपाताचा विषय कसा असेल? तो जीवे मारण्याचा हल्ला कसा होऊ शकेल? हे पालकमंत्री चंद्रकांत दादांनी सांगितलं पाहिजे. आणि त्याच्यानंतर साहजिकच आहे, शाही तोंडावर पडल्यानंतर चंद्रकांत दादा बिथरले असतील, परंतु त्या बिथरण्याच्या मध्ये सुद्धा ते विरोधी पक्षांना बोलतायत. हा महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराज, फुले शाहू आंबेडकर यांच्या विचाराचा आहे. तुमच्यावर शाही टाकण्यात आली तेव्हा परिस्थिती अशी होती की छत्रपती शिवाजी महाराजांवर बोलल्यानंतर भाजपच्या केंद्रातल्या लोकांनी कोणतीही कारवाई केली नाही. त्याच्यानंतर सातत्याने लाड असतील, त्याच्यानंतर जे जे लोक जे बेताल वक्तव्य तुमचे भाजपची करत असतात, मग दादा तुमच्याकडनं तर कळसच झाला. तुम्ही थेट महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, कर्मवीर भाऊराव पाटील हे भीक मागता हे वाक्य कसं दादा तुम्ही बोलू शकता? यांनी वर्गणीतनं शाळा चालवली आम्ही मान्य केलं असतं, आणि तुम्ही आमच्या महापुरुषांना, छत्रपती महाराजांना सातत्याने बोलणार आणि आम्ही तुमच्यावर काही करायचं नाही, निषेध व्यक्त करायचा, तुम्ही माफी मागायची, माफी पण अशी मागायची की जसं बळबळ मागताय, उपकार करताय आमच्यावर. मुळात तुम्ही सत्ताधारी आहात, सत्ताधारी जरी असला तर आमच्या छत्रपती महाराजांबद्दल, आमच्या महापुरुषांबद्दल तुम्हाला काडीचाही हक्क नाही बेताल वक्तव्य करण्याचा. आणि कालचा प्रकार म्हणजे जो आमचा भीम सैनिक आहे, आमचा बंधू आहे, त्यांनी तुमच्या वर्जी शाही फेकली, हा त्याचा त्रागा होता. हा संपूर्ण बहुजन समाजातील जी जी सगळे, आणि बहुजन समाजामध्ये सगळे येतात, ठराविक कुठला समूह येत नाही, परंतु जी शाही तुमच्यावर फेकण्यात आली त्याच वेळेला जर तुम्ही त्या बंधूला घेऊन बाबा हे चुकून झालं होतं, बोलायचं वेगळं होतं, मी बोललो वेगळं, आता तुझं समाधान झालं का शाही फेकून, आता समजून घे की मला तसं कोणतंही वक्तव्य करायचं नसतं, असं तुम्ही खरे असतात तर केलं असतं. तुम्ही काय केलं? तुम्ही आमच्या पोलिसांच्या 11 लोकांना निलंबित केलं. पोलिसांचं तर मरणच झालेलं आहे, म्हणजे जेव्हा ईडीपासून आणि भाजप सरकार आलेलं आहे
एकतर त्यांना बेकायदेशीर गोष्टी कराव्या लागतात, इकडनं शिकलेली लोकं मग बेकायदेशीर गोष्टी केल्यानंतर त्यांना धडा शिकवतात, आणि तिकडनं सरकार म्हणून तुम्ही त्यांना त्रास देता. पोलीस यंत्रणेचा वापर किती करणार आहात, कोणत्या कोणत्या प्रकरणात करणार आहात? आणि तुम्हाला असं वाटत असेल मनोज गरबडेवर, आमच्या या भीमसैनिकावर, आमच्या या भावावर जर असे गुन्हे दाखल केल्यामुळे दहशत निर्माण करताल, अहो तो गडी परिणामांची विचार न करता त्यांनी हे केलेलं आहे. तुम्हाला तुम्हाला मारायचं वगैरे नव्हतं, परंतु महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भाऊ कर्मवीर पाटील यांच्याबद्दल तुम्ही जे बेताल वक्तव्य केलं त्याचं अंगात रक्ताची ज्वाला निर्माण तयार झाल्या होत्या, आणि म्हणून त्यांनी तुमच्या अंगावर शाही टाकली. शाही कोणाच्याही अंगावर पडू शकते, ते चुकीचं जरी असलं तरी तुम्ही केलेला प्रकार हा आम्ही त्याच्याबद्दल सहानुभूती दाखवण्यासारखा नाहीच आहे. तुम्ही बोललाच नसता तर ती शाही पडलीच नसती, तुम्ही मनापासून दिलगिरी व्यक्त केली असती तरीही शाही पडली नसती. परंतु मी सत्तेत आहेत आणि माझ्याकडं YZ सुरक्षा आहे, आणि तरीसुद्धा हा आत आला, ही कुठली गुर्मी आहे? का करताय? तुम्हाला महाराष्ट्र फोडायचा आहे, खिळखिळा करायचा आहे, लोकांना मारायचं आहे, सगळ्यांना जेलमध्ये टाकायचं आहे? एक काम करा दादा, पोलीस बिलीस बाजूला करू नका. त्या बिचाऱ्या पोलीस बांधवांना तुम्ही खरे म्हणता ना, तुमच्या मनात आहे तर तुम्ही तुमच्या देवेंद्र फडणवीस साहेबांना सांगा, आणि तुम्ही त्या पोलिसांना ताबडतोब कामावर घेऊन बदली द्या. मला वाटतं त्या पोलिसांना पण तुमच्यासोबत राहायला आवडत नसेल, पण बोलता येत नाही, सरकारी कर्मचारी आहेत. बदली करून टाका, तुमच्यासोबत ठेवू नका, परंतु निलंबित करणं अत्यंत चुकीचं आहे. सत्तेत आहात म्हणून जर सत्तेचा मास दाखवणार असाल, कायद्याचा गैरवापर करणार असाल, तर आत्ताशी ही सुरुवात झालेली आहे तुम्हाला कडकडून विरोध करण्याची. आम्ही सुद्धा छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले यांचे विचार बाळगतो, मानतो, त्याच्यावर महाराष्ट्र चालतो. त्याच्यामुळे आधी जी तुमची बेताल बोलणारी जी वंगाळ लोक आहेत ना, ती पिल्लावळ, ती आवरा, त्यांना सांगा आपल्या लायकीत राहा, परत महाराजांवर आणि महापुरुषावर बेताल वक्तव्य करू नका. आणि पुन्हा सांगते चंद्रकांत दादा, हात जोडून विनंती करते की जे खोटे गुन्हे दाखल केलेत ना, जीवे मारण्याचा हल्ला कुठून, 353 कार्यकर्त्याचा घरी, तुमचा कार्यकर्ता सरकारी कर्मचारी आहे, त्याच्या घरी काय करायला गेला होता आम्हाला काय माहिती, काय म्हणून तुम्ही 353 दाखल करणार? आणि त्याला जागेवर ऑन द स्पॉट मनोज भाऊला घेत, तो स्वतःहून थांबलाच होता, तो पळून गेला नाही. आणि एवढं तुमच्या कार्यकर्त्यांचं तुमच्यावर प्रेम होतो, एखादा कार्यकर्ता समोरून येत होता, का नाही तुमच्यासमोर आडवा झाला, का नाही स्वतःच्या अंगावर त्यांनी शाहीचे हे घेतले? कारण का तुमच्या कार्यकर्त्यांना सुद्धा मला वाटतं तुमच्याबद्दल कोणतीही सहानुभूती नाही. आणि दादा लाईव्हच्या माध्यमातून स्पष्ट सांगते, तुम्ही खूप चांगले आहात, परंतु हे जे सगळं काही घडतंय हे तुम्ही मुख्यमंत्र्याचे दावेदार होऊ नयेत म्हणून स्वतःच्याच पक्षातनं तरी षडयंत्र रचतंय का नाही रचतंय, तुम्ही कटाचा अभ्यास करताय, म्हणजे कटाचा तुम्ही तपास करताय हे बघून घ्या. तुमच्या लक्षात येईल की तुमच्याच पक्षातले काही नेते हे तुम्हाला मुख्यमंत्र्यापदाचे दावेदार होऊ नये म्हणून तर कटकारस्थान करत नाहीयेत ना. याचा विचार तुम्ही करा, त्याचा तपासही तुम्ही करा. परंतु माननीय चंद्रकांत दादा, तुम्हाला परत माझी विनंती आहे, कृपा करून तुम्ही सर्व शिवसैनिक, सर्व शिवप्रेमी, सर्व भीमसैनिक सर्वांची माफी मागून मनोज जो आमचा भाऊ तुम्ही जो अटक झालेला आहे त्यांनी जी शाई फेकली ना त्याचे कलम लावा. त्यांनी शाई फेकली हे चुकीचं आहे, कायद्याच्या विरोधात आहे, ते कलम लावा, त्याला ती शिक्षा होऊ द्या. परंतु विचार करा की त्यांनी काहीही असा घातपात कटकारस्थान न करता सुद्धा तुम्ही जे गुन्हे लावले, तुम्ही म्हणजे तुम्ही पिंपरी चिंचवडच्या पोलिसांवर दबाव टाकलात आणि करून घेतला. पोलिसांना मी याआधीही विनंती करत होते की तुम्ही संविधानाने वागलं पाहिजे, सरकार येतं जातं, परंतु नाही, भाजपची लोकं आली की हिटलरशाही सुरू झाली. आज मनोजसह जे दोन जण आहेत त्यांना तिघांनाही पोलीस कस्टडी झालीत. आणि मुळात झालं असं की आज
तुमच्या निषेधार्थ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याच्या इथं आमचे राहुल भंडारी आणि राहुल डंबाळे भाऊ आणि सुवर्ण डंबाळे यांच्या निषेध जो मोर्चा होता तुमच्या विरोधातला तिथे जायचं होतं. तब्येत बरी नसल्यामुळे जाऊ शकले नाही, परंतु आम्ही सर्व शिवप्रेमी भीमसैनिक आम्ही सर्व एकत्र आहोत. 13 तारखेला आमच्या राजाच्या विरोधात जे बोलले त्याच्यासाठी आम्ही पुणे बंद ठेवलेलं आहे. शांततमयच आम्हाला आंदोलन करायचं आहे. आम्हाला कृपया, आम्ही एक प्रकरण कुठेतरी शमवायचं बघतो, तुम्हाला सांगायचं बघतो की परत हे होऊ नये म्हणून विनंती करतो, आंदोलनं करतो, तर तुमचा दुसरा नेता लगेच आमच्या महापुरुषांवर महाराजांवर बोलायला तयार राहतो. हे कुणीही खपून घेणार नाही. भाजपनी हे डोक्यात टाकावं. आणि जर तुम्ही खुलेआम सत्तेत असून धमकी देत असाल की माझे कार्यकर्ते काही करू शकतात, येऊ द्या तुमच्या कार्यकर्त्यांना, आम्ही सुद्धा पळून पळून मारू. आम्ही छत्रपती महाराजांचे मावळे आहोत. धमक्या देऊ नका. मंत्री पदावर बसून सरकार हातात घेऊन पोलिसांवर दबाव टाकून जनतेला विरोधातील कार्यकर्त्यांना धमक्या देऊ नका. आणि मग जर तुमचे कार्यकर्ते आलेच समजा चाल करून, तर चालीवर लढाई करण्याची जिद्द आमच्या सगळ्यांमध्ये आहे. पण ज्याचे जे परिणाम होतील त्याला भाजप सरकार जबाबदार असेल. तुमच्यात खरी धमक असेल तर खरे गुन्हे दाखल करा. खोटे गुन्हे का दाखल करता तुम्ही? तुमच्याकडं पोलीस कामाला ठेवल्यासारखे, आणि आमचे पोलीसही करतात कारण का त्यांना नोकरी करायची असते. आत्मसन्मान कोणालाच राहिलेला नाही आहे. डॉक्टर बाबासाहेबांचा कायदा हा कोणालाच आता तो मनात असून सुद्धा दाखवता येत नाही अशी काही लोक आहेत. पण आम्ही नाही होत त्यातले आणि आम्ही घाबरणारही नाहीत. एखाद्याला तुम्हाला दादा मारायचंच असतं तर तुम्हालाही माहिती आहे, विचारा त्या पोलिसांना. क्राईम डिपार्टमेंट आहे, त्यांचं सायबर डिपार्टमेंट आहे. कसा असतो कट हल्ला विचारा त्यांना, ते सांगत नाहीत तुम्हाला. उगीच उचलली जीप लावली टाळल्यासारखं वक्तव्य करून आमच्या शिवप्रेमी आमच्या भीमसैनिक आमच्या लोकांना उद्रेक करायला भाग पाडू नये. शाई टाकली तुमच्यावर, ती वेळ कुणावर जरी येईल असेल पण तुमच्यासारखं कृत्य करायला तर हवं ना. ते केलंच नसेल तर कशाला कोण शाई टाकेल याचाही विचार कधीतरी करा. आमच्या महापुरुषांवर याच्या पुढे तुमच्या पक्षातील कुणीही बेताल वक्तव्य केलं तरी आत्ता शाई जी पडलेली आहे ना त्याला ते लोक जबाबदार आहेत आणि राहतील. महाराष्ट्रामध्ये उद्रेक होऊन देऊ नये अशी माझी आपणास विनंती आहे.